माऊसवरती राईट क्लिक करायचा, मेन मेनूमध्ये जायचं, आपली एल पॅटर्न आहे, त्यानंतर तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये जाईल, प्लेबॅकमध्ये जायचं. प्लेबॅकमध्ये गेल्यानंतर बाय डिफॉल्ट 4 कॅमेरे सिलेक्ट असतात, त्याच्यातलं तुम्ही अनसिलेक्ट करून किंवा जो कॅमेरा पाहिजे तो कॅमेरा सिलेक्ट करू शकता. जसं रॅम्प जर पाहिजे तर रॅम्पवरती क्लिक करा. तुम्हाला पाहिजे नसेल करंट डेचं बघायचं, 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपासून रेकॉर्डिंग चालू होतं, प्ले करायचं. नाही पाहिजे तुम्हाला मागचं बघायचं, इथून डेट सिलेक्ट करायची. डेट सिलेक्ट केल्यानंतर डेटवरती डबल क्लिक करा, इथं या प्लेबॅकवरती क्लिक करा. रात्री 12 पासून रेकॉर्डिंग चालू होतं, 24 तासाचा टायमिंग आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जे पाहिजे ते तुम्हाला क्लिक करू शकता. तुम्हाला जर छोटं मोठं झूम करायचं असेल तर इथं माऊस ह्याच्यावरती घेऊन स्क्रोल करा, हे मोठं होतं, स्क्रोल आउट केलं छोटं होतं. असं तुम्ही रेकॉर्डिंग चेक करू शकता. जे पण असेल, जर तुम्हाला रेकॉर्डिंग काढायचं